वेलकम फ्रेंड्स. MPC नोट या ऑनलाईन यूट्यूब एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची काय झाली ॲड आली आहे बघा. जवळजवळ 200 पदांची जाहिरात आहे. काल म्हणजे 1 ऑगस्ट 2019ला का फार उशिरापर्यंत ही जाहिरात आली होती बघा. याला जी पात्रता असणार ते ग्रॅज्युएट आणि MSCIT असणार आहे. पुन्हा एकदा ऐका, जी पात्रता आहे याला तर ती ग्रॅज्युएट आणि MSCIT असणार आहे. आणि हे जवळजवळ किती पद आहेत? एकूण 200 पदांची जाहिरात असणार आहे. त्याच्यामुळे जे ग्रॅज्युएट आहेत आणि ज्यांचा MSCIT हा कोर्स पूर्ण झाला त्यांनी नक्कीच भरू शकते. या पहा, आपण आता ही जाहिरात सविस्तरमध्ये पाहू. चला आपल्या दुसऱ्या PDF स्क्रीनवर जाऊ. आता मित्रांनो बघा, तुम्हाला स्क्रीनवर दिसत जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड जळगाव या जी मध्यवर्ती सहकारी बँक आहे बघा, याची जाहिरात आलेली आहे बघा. मित्रांनो, घाबरून जाऊ नका. याची जी लिंक असणार आहे PDF ची मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्याच्यामुळे आधी ही काय करा, जाहिरात व्यवस्थित समजून घ्या. नंतर तुम्ही तिथे क्लिक करून तुम्ही हे बघू शकता. नंतर हा फॉर्म भरा. तर याच्यासाठी जी सर्व काही माहिती असणार आहे आपण तिथे सांगणार आहे बघा. जी बघा, ते बँकेचं संकेतस्थळ आहे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, JDCCbank.com यावर आहे बघा. जी वेबसाईटवर अर्ज भरायचा आहे ते सुद्धा ह्याच वेबसाईटवर जाऊन भरायचं आहे बघा. तेव्हा अर्ज आता सध्या 1 ऑगस्ट 2019 पासून संध्याकाळीपासून 6 वाजेपर्यंत म्हणजे संध्याकाळी उघडला आहे आणि 20 ऑगस्ट 2019 पर्यंत काय संध्याकाळी 6 वाजेपर्यंत हा राहणार आहे. तर परीक्षा शुल्क भरण्याचे जे परीक्षा शुल्क भरतो बघा आपण ऑनलाईन, ते 1 ऑगस्ट 2019 ते 20 ऑगस्टच्या दरम्यान 6 वाजेपर्यंतच भरायचं आहे. जे परीक्षा दिनांक आहे बघा, या परीक्षा दिनांक तर ते कोण घेणार ते JDC सांगणार. संकेतस्थळावर ते उपलब्ध करून देतील, तारीख वगैरे ते देणार आहेत. त्यांनी सरळ सांगितलं की बँक संकेतस्थळावर अलिहिला प्रसिद्ध करण्यात येईल, म्हणजे माहिती प्रसिद्ध करण्यात येईल. प्रवेशपत्रसुद्धा त्या बँकेच्या याच्यावर संकेतस्थळावरच हे करणार. आणि जे पेपर झाल्यानंतर जे मुलाखत होतील बघा, पहिला टप्पा आहे पेपर होणार, त्याच्यानंतर मुलाखतीला बनवणार. ऑनलाईन परीक्षा दिल्यानंतर बँकेच्या संकेतस्थळावर काय होईल, त्यांची सुद्धा प्रकाशित करण्यात येईल. तर लिस्ट वगैरे ती प्रकाशित करण्यात येईल. तिथं जाऊन तुम्ही इंटरव्ह्यू नंतर पास झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी काय तिथे जाऊन इंटरव्ह्यू द्याल. बघ काही सूचना आहे त्यासाठी. तर बघा, ते बघा, पहिली जी सूचना आहे बघा, परीक्षा शुल्क ऑनलाईन भरला केल्याशिवाय रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण होणार. मग परीक्षा शुल्क भरावंच लागेल तुम्हाला. त्याच्यानंतर ऑनलाईन रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण होईल असं म्हटलं आहे. उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज भरताना त्यांचा ईमेल ID, मोबाईल क्रमांक, आधार कार्ड अचूक भरायचं आहे बघा. 3 गोष्टी अचूक भरा. तसं विचार करता फॉर्म भरताना कोणतीही गोष्ट गौण नसते बघा. प्रत्येक माहिती महत्त्वपूर्ण असते, कारण त्याच्यासाठी आपले डॉक्युमेंट रिलेटेड असतात बघा. तर ते चुकून देऊ नका. ते विशेषतः म्हणजे ईमेल ID बघा, मोबाईल क्रमांक, आधार कार्ड हे चुकू नका देऊ, कारण याच्यावर काय अपडेट भरपूर येत असतं बघा. त्याच्यानंतर बघा, उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज भरताना सदर पदाची आवश्यकता असणारी पात्रता असल्याची खात्री करूनच अर्ज भरावा. तर जी पात्र आहे आपण ती खाली बघणार आहे बघा. हे महत्त्वाचे. जे जबाबदारी भरण्याची ती स्वतःची असणार आहे असं सांगितले. तर बघा, ती जी पदे आहेत बघा, शैक्षणिक अर्हता म्हणतो आपण त्याला किंवा एलिजिबिलिटी. तर कारकून सपोर्ट स्टाफसाठी बघा, त्याला जवळजवळ 220 पद आहे. किमान 21 वर्ष व 30 वर्षाचा हे असणार आहे बघा वयोमर्यादा. पण एकदा समजून घ्या, जे पद असणार आहे ते कारकून सपोर्ट स्टाफ असणार आहे. त्याला जवळजवळ पदे 220 पदे आहे. आणि किमान पात्रता आहे वयाची 21 वर्ष आणि जास्तीत जास्त 30 वर्ष. इथं काय जे कास्ट कॅटेगरी यांच्यासाठी काय तिथं असं काही सेपरेट दिलं नाही की 5 वर्ष स्थिर राहील. इथं फक्त 21 वर्ष आणि जास्तीत जास्त 30 वर्ष. त्याच्यामुळे 30 वर्षाच्या पुढं असेल त्यांनी अर्ज भरू नका. जी पात्रता आहे, कोणत्या उमेदवार हा कोणत्याही शाखेचा असावा सांगितले, पण 50% गुणाने उत्तीर्ण असावा, म्हणजे 50% तरी गुण असावे. त्याच्यानंतर त्याच्यात पाहिजे MSCIT हा कोर्स झाला किंवा शासन मान्यता प्राप्त तत्सम संगणक प्रमाणपत्र किंवा जे BSCIT वगैरे असतात बघा, यांना काय ते MSCIT नसलं तरी चालेल. जे बेसिक कॉम्प्युटर नॉलेज असं त्यांनी सांगितले बघा. इंग्लिशमध्ये क्लर्क सपोर्ट वगैरे दिले ते एक्झाम, मग इंग्लिशमध्ये त्यांनी दिलं आहे, ही माहिती त्यांनी दिली आहे. पुढं बघा, ऑनलाईन परीक्षा निवड कार्यपद्धती कशी आहे. तर ही बघा, जी असणार आहे ती जवळजवळ 90 गुणांची काय होईल, ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. आणि ती MCQ टाईप असणार आहे बघा. त्याच्यामध्ये महत्त्वाचे विषय म्हणजे रिजनिंग असणार आहे, इंग्लिश असणार आहे, जनरल अवेअरनेस असणार आहे, बँकिंगच्या रिलेटेड असणार आहे, कॉम्प्युटर नॉलेज असणार आहे, क्वांटिटिव्ह ॲप्टिट्यूड टेस्ट यांचा समावेश असणार आहे. पहिले एकदा मराठी नाही याच्यात. त्याच्यात काय रिजनिंग आहे, इंग्लिश ग्रामर आहे, जनरल अवेअरनेस विथ बँकिंग रिलेटेड काही क्वेश्चन असतील ते असतील. नंतर कॉम्प्युटरचे क्वेश्चन असतील आणि क्वांटिटिव्ह ॲप्टिट्यूड टेस्ट असणार आहे. कागदपत्र हे काय, उमेदवारांनी ऑनलाईन परीक्षेतील गुणांच्या गुणक्रमाने रँक धोरणाप्रमाणे मुलाखतीपूर्वी शैक्षणिक व इतर संबंधित मूळ प्रमाणपत्राची प्राथमिक कागदपत्रे
पडताळणीसाठी बोलवली जाईल. म्हणजे ऑनलाईन परीक्षेत काय निकाल आल्यानंतर त्या जे पास होते ते कॅन्डिडेटला काय करतील ते, तर ते मुलाखतीला बोलवतील आणि मुलाखती त्यांचे कागदपत्र चेक केल्यानंतर त्यांची काय जी निवड केली जाईल. मुलाखत करताना बघा काय सांगितलं त्यांनी, तर बघा कारकून सपोर्ट स्टाफ पदासाठी लेखी परीक्षेत उत्तीर्ण होणाऱ्या उमेदवारांना बँक धोरणानुसार भरायचे पदसंख्येच्या प्रमाणात लेखी परीक्षेचे गुणानुक्रमांक 10 गुणासाठी काय फक्त जे मुलाखत असणार ती किती गुणांची असणार आहे, 10 गुण. इथं काही विचारतील फक्त तो म्हणजे बेसिक इन्फॉर्मेशन विचारतील, तुला कॉम्प्युटरचं काय सॉरी कॉम्प्युटर किंवा बँकेचं काय थोडंफार माहिती विचारतील. फक्त एक माणूस कसा आहे बघा, 10 मार्क गुण म्हणजे काय एवढं काही जास्त हे नाही दिले, ते बघा तुझं पर्सनॅलिटी स्किल चेक करतील एवढंच ह्या गोष्टी. म्हणजे माणूस कसा आहे, जे डॉक्युमेंट सांगितले किंवा जे आपण रिझ्यूम अपलोड करत असतो बघा, बेसिक माहिती देत असतो, तर ती त्याच्याशी रिलेटेड मॅच होती का, तर हे बघण्यासाठी दिलेलं. असे मिळून एकूण 100 गुणावरून काय करते एक रिझल्ट डिक्लेअर करायला आणि त्याच्यात जी निवड होती त्यांना ते केलं जाईल. बघा ते परीक्षा झाल्यानंतर प्रोबेशनरी पिरियड असतो 2 वर्षासाठी, त्यामध्ये 5,000 तुम्हाला पेन्शन दिलं जाईल. बघा त्यांना ठेवा पेन्शन आहे की दिलं जाईल 2 वर्षासाठी, आधी प्रोबेशनरी पिरियड 5,000 रुपये दिलं जाईल, हे लक्षात ठेवा. जे अर्ज करायचं आहे बघा तुम्हाला स्क्रीनवर दिलं www ह्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही, मी त्याची लिंक देणार आहे बघा PDF ची, तिथं नंतर GDC बँकवर जाऊन तुम्ही काय करायचं तिथं फॉर्म भरायचा जे भरायचे असतील. याला फी जवळजवळ मी अंदाजे 1,000 रुपये काहीतरी फी आहे बघा जे असणार आहे. हे बाकीची जी तुम्ही कॉम्प्युटर भरणार आहे ती माहिती याच्यात दिली आहे. कारकूनसाठी किती पदाकरते सांगितले 1,000 रुपये परीक्षा शुल्क आकारलेलं असं सांगितलं जवळजवळ. आणि जी तुम्हाला फॉर्म बिम भरायचा बघा त्यांनी काय सांगितलं, PDF ची साईज किती पाहिजे, त्याची ऑनलाईन करताना फोटो स्कॅन सही वगैरे, ही जी माहिती ती तुम्ही व्यवस्थित जे अर्ज आहे त्याच्यामध्ये नक्की वाचा. तर बघा मित्रांनो, तुम्हाला जे आपण बघा जे नोकरीचे रिलेटेड अपडेट असतात आपण या आपल्या चॅनलवर टाकत असतो, त्याच्यामुळे या चॅनलला तुम्ही बिना सबस्क्राईबचं जाऊ नका, चॅनलची अपडेट घ्या, कारण एखादी एक्झाम तुमच्याकडून होण्याची शक्यता आहे. चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओ एवढाच होता. थँक्यू मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद जय भारत मित्रांनो. बघा काल जाहिरात 1 तारखेला आली. थँक्यू मित्रांनो.